मग या रिमझिमणाऱ्या पावसात कसं वाटतंय तुला? वाढलं पर्यंत पण गडकळतो त्यामुळे मला कंटाळ येतो. याच्या आधी येता नाही होतो. तू चाले माका ह्या करत त्याची माका भीती वाटते बाबा. तुझ्यावर टाइमपास करतो. चॉकलेट कडा घाबरत दिलं. चल रे बाबा ती गेली पोचली पोच. तुला आपण तव गडगडता अर्ध या गेलो काय अर्ध जीव खासाई कुत्रे शोधूच लागले. ताबक ताबक. अरे रे मग आता तुका येरे येरे पावसा गाणं आठवता की जारे जारे पावसा आठवता? पावसाला मोठा झाला. पावसाला मोठा पोया पुढे काय धबाक. गडा गडा होता.